या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। वेंगुर्ला शांतता बैठक, कणकवली हळवल फाटा इथं अपघात आणि आचिरणेच्या श्री रासाई देवीचा महिमा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली हळवल फाटा जो आपण म्हणतो हे अपघाताचे क्षेत्र आहे आणि गेली कित्येक वर्ष हे अपघाताचं प्रवण क्षेत्र आणि ह्या ठिकाणी आपण कित्येक बातम्या देखील केल्या, पण महामार्ग प्राधिकरण जागा होत नाही। कारण तात्पुरत्या प्रमाणात हे महामार्ग जागा झाला आणि त्यांनी रमलर लावले, त्यानंतर कित्येक पक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते आंदोलन केलं, पण अपघाताचे काय सत्र थांबत नाही आहे। आपण बघतो एकदा एवढा जो अपघात आहे तो मोठा अपघात आहे। या गाडीने म्हणजे ही उमरटच्या दिशेने गोव्याच्या घुंगडवरून गोव्याच्या दिशेने जात असताना ही जी गाडी आली वेगात आली, कारण त्याला पुढचा रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे वेगात आली असावी आणि जंप मारली गाडीने आणि इथे 2 ते 3 पलटी झालेल्या आहेत। आपण बघतोय गाडीची स्थिती किती भयानक आहे। आतमध्ये 3 प्रवासी होते, त्यांना रुग्णालयात दाखल केलेलं आहे उपचारासाठी, पण सुदैवाने कुठली जीवितहानी झाली असं समजतंय। पण हे अपघाताचं हळवल जे फाटा आहे ते अपघात खूप भीषण असल्याचं एकंदरीत आपण मागे कित्येक वेळा प्रशासनाला सांगितलं होतं, प्रशासनाने जाग घेत नाहीये। पण आता म्हणजे जो अपघात आता आज सकाळी जो 12:30च्या सुमारास झाला, 12च्या सुमारास झालेला जो अपघात आहे, नेहमीच अपघात होत आहेत हळवल। आता जो मागे कंटेनर असेल, त्यानंतर मग टेम्पो असतील, हे कित्येक इथे पलटी झालेले आहेत। जो ब्रिज आहे, कणकवलीचा उड्डाण ब्रिज आहे, तिथून ज्या गाड्या येतात आणि त्या गाड्या ह्या वळणावर आपलं नियंत्रण सुटतं आणि त्यामुळे डायरेक्ट ह्या इथे येतात आणि ही आता जागा रिकामी आहे म्हणून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही। पण इथे बॅनर असतात, इथे स्टॉल असतात आणि ह्या स्टॉलमध्ये ह्या गाड्या काही घुसलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने मोठी जीवितहानी झालेली आहे याच्या आधी देखील। त्यामुळे कुठे ना कुठे ते प्रशासनाने लक्ष घेण्याची गरज आहे। मागे हे हळवलच्या उड्डाण पुलावरून सावकाश यावं यासाठी महामार्गाने तात्पुरती उपाययोजना म्हणजे रमलर लावले किंवा सूचना फलक लावले, पण अपघाताचं काही प्रमाण कमी झालं नाही, अपघात वाढतच आहे। कुठे ना कुठे ते प्रशासनाने ठोस भूमिका आहे या ब्रिज संदर्भात घेणे गरजेचं आहे। कारण ब्रिजच्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं तर हे ब्रिज आहे ते वरून येणारा उतार आहे, त्यामुळे गाडी एक वेगात येते आणि वेगात आलेली गाडी या वळणावर आवरत नाही, त्यामुळे कुठे ना कुठेतरी हा अपघात होतात असं बोललं जात आहे। आणि येथे स्थानिक नागरिक आहेत, हळवल असेल, वागदे असेल, त्यांनी खूप वेळा इथे सांगितलेलं आहे की हे वळण कमी करण्यात यावं, हे ब्रिजचं आहे, पण प्रशासन कुठली जाग घेत नाही। त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे रोखण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची प्रशासनाला गरज आहे, एवढंच दिसत आहे। आपण आता सध्या पाहतोय की महामार्ग पोलीस असतील, कणकवली पोलीस असेल, त्यानंतर हे सर्व जे पोलीस आहेत ते घटनास्थळी आले, पंचनामा करत आहेत। अपघाती जी प्रवासी आहेत त्यांना दवाखान्यात देखील हलवलेलं आहे। म्हणजे एकंदरीत जी घटना आहे ती खूप भयान आहे, कारण जी आपण परिस्थिती बघतोय ती गाडी रस्त्यापासून तब्बल 20 ते 30 फूट आतमध्ये गेली आहे की त्या जो उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलावरून ती गाडी वेगात आली आणि ती ह्या जो
जो मातीचा ढिगारा आहे तिथून पलटी मारून ती इकडे गेलेली आहे. गाडी पलटी देखील झालेली आहे आणि आता ही गाडी सरळ करण्यात आली तात्पुरत्या स्वरूपात. म्हणजे अशा पद्धतीचा हा अपघात, गाडी वेगात असेल तरी त्याला ते आवडली नाही. नेमका अपघात कसा झाला आहे आता प्रत्यक्ष पोलिसच सांगणार आहेत किंवा प्रत्यक्ष प्रवासी सांगतील. सुदैवाने कोणती जीवितहानी झाली नाही, पण जे जखमी आहेत त्यांना उपचारार्थी रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. एकंदरीत इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांना आम्ही मागेच विचारलेलं की बाबा काय याच्यावर उपाय. ते म्हणाले की जो हळवल फाट आहे त्याचं वळण आहे ते तीव्र वळण ते कमी करण्यात यावं अशी त्यांची मागणी होती नेहमीची आणि ती मागणी यांची अजून पूर्ण होत नाही. प्रशासनाने कुठे ना कुठेतरी दखल घेण्याची गरज आहे एवढंच येथे आपल्याला दिसत आहे. कारण अपघाताचे क्षेत्र हे चालूच आहे. आज ही जागा रिकामी होती म्हणून एक सुदैवाने जीवितहानी झाली नाही, पण जर ही गाडी पलीकडे गेली असती, जर इथे कोण असतं तर आणि मोठा म्हणजे भयान हे अपघात झाले असते असं एकंदरीत दिसत आहे. पण आपण आता बघितलं तर ही परिस्थिती ही एवढी भयान आहे इथे आणि जो अपघात आहे तो खूप धक्कादायक त्या प्रवाशांना असणार आहे. कारण वेगाचा नियंत्रण सुटलं आणि त्यामुळे गाडीवरचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झालेला आहे. हा अपघात एवढा भीषण आहे, काय सांगाल एकंदरीत? इथले अपघात थांबलेच पाहिजे, ते वळणाचं काहीतरी झालंच पाहिजे. कारण कायम इथे अपघात होतच असतात. आमच्या समोरासमोर होत. हा असा अपघात आता समोर झाला. आमच्या गाडी एवढ्या स्पीडने आली, ती सरळ गेली, जरा टर्न बसलाच नाही, कंट्रोल झालीच नाही गाडी. जरा वेळोवेळी उठाव झाले, खूप अपघात झाले, खूप झाले, उठाव झाले, खूप झालाय, पण कोण काय बघतच नाही त्याच्याजवळ. प्रशासनाकडून काय मागणार आहे? तो टर्नच सरळ करा, त्या रस्त्याची सुधारणा करा, नाही स्पीड ब्रेकर तरी घाला. असं कितीतरी सांगितलेलं आहे स्पीड ब्रेकर घाला म्हणून. आताची ही खूप भयान परिस्थिती, भयानक परिस्थिती झालेली आहे आताची. आता ही गाडी किती फूट तरी उंच? काय ही गाडी आता जवळजवळ 5-6 फुटावर ना इथे उडाली आहे उंच. ही आम्ही प्रत्यक्षात बघितली आहे. निश्चितच तिथे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की कुठे ना कुठेतरी ही गाडी हे अपघात थांबावेत आणि कुठे ना कुठेतरी प्रशासनाने पर्याय निघावा, महामार्ग प्राधिकरणाने कुठे ना कुठेतरी पर्याय निघावा असं सांगितलेलं आहे. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी स्थानिक पोलीस आहेत, पोलीस उपनिरीक्षक आहेत चव्हाण सर, हे देखील दाखल झाले, त्यांची टीम दाखल झाली. तसेच महामार्ग पोलीस आहेत ते देखील दाखल आणि ट्रॅफिक पोलिसांनी जे ट्रॅफिक आहे ते क्लिअर केलेलं आहे. पण अपघात हे होत आहेत आणि पोलिसांना डबल काम होत आहे. म्हणजे ज्यावेळी पोलीस ज्यावेळी चौकात असतात त्यावेळी हे अपघात झाले त्यावेळी पण धावून जातात. त्यामुळे पोलिसांचं काम आहे तो पण वाढत आहे. म्हणजे महामार्ग प्राधिकरणाने कुठे ना कुठेतरी याच्यावर उपाययोजना करणे गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. आज आपण 15 फुटी प्रभू रामचंद्राची मूर्ती तिथे उभी केलेली आहे. ती मूर्ती पाहिल्यानंतर देशाचे पंतप्रधानांनी आज एक वाक्य आपल्या भाषणामध्ये उच्चारलं, ते वारंवार त्या मूर्ती बघितल्यानंतर मला स्मरणात येतो. पंतप्रधान सकाळी म्हटले, प्रभू रामचंद्र हे आग नाही आहे पण ऊर्जा आहे, ऊर्जा. त्यांना बघून जी ऊर्जा आपल्या सगळ्यांना भेटते आणि म्हणूनच आपल्या भारताच्या इतिहासामध्ये जो काही इतिहास या सगळ्याच कारसेवकांनी घडवला
खरं म्हटलं तर आपण निवडकच लोकांपर्यंत पोहोचू शकलो, असंख्य लोकांचा संपर्क होऊ शकला नाही. आमची इच्छा होती जेवढा जास्त शक्य जेवढा जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचू शकू त्यापर्यंत पोहोचणं, त्यांचा सत्कार करणं. कारण का आपल्याला आज गावागावामध्ये जे काही वातावरण पाहायला मिळत आहे, छोट्यातल्या छोट्या गावातलं मंदिर आज सजलंय, सगळीकडे भगवमय वातावरण झालंय. प्रत्येक मंदिरामध्ये कोणी काही न बोलता आज महाआरत्या होत आहेत. हे सगळं या फक्त या कारसेवकांमुळेच आहे, हे आपण सगळ्या जणांनी स्वीकारलं पाहिजे. तरी तो त्याग बलिदान ती मेहनत अगर केली नसती तर आजचा दिवस आपल्याला अनुभवायला भेटला नसता. आणि म्हणूनच आज या सत्काराच्या निमित्ताने जे वातावरण आज आपल्याला देशामध्ये पाहायला मिळत आहे, आज अयोध्याचा कार्यक्रम जेव्हा आपण सगळेजण टीव्हीवर पाहत होतो, एक वेगळं चित्र आपल्या सगळ्यांना पाहायला मिळालं. देशातला प्रत्येक नागरिक हिंदू म्हणून त्या कार्यक्रमाकडे पाहत होता आणि त्याला अभिमान वाटत होता की अयोध्यामध्ये आपला प्रभू रामचंद्र परत आले आणि भव्य असे त्यांचं मंदिर तयार झालं. आणि आज तसं आपण या सगळ्या कारसेवकांना त्यांचे श्रेय देतोय. त्याचबरोबर असंख्य महत्वाच्या लोकांची पण आठवण करणं माझ्या हिशोबाने फार गरजेचं आहे. विश्व हिंदू परिषदचे अशोक सिंघलजी असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील आणि असंख्य असे महत्वाचे नेते लालकृष्ण अडवाणी साहेब असतील, अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील, हे अशा मोठ्यातल्या मोठे लोक त्यांनी जे काय वातावरण तेव्हा पेटवलं, जे काय हिंदू समाजाला जागवण्याचं काम केलं आणि त्याचमुळे आपल्या देशामध्ये तो इतिहास घडला. हिंदू समाज अगर स्वतःच्या पायावर उभा तेव्हा राहिला नसता, हिंदू म्हणून आपल्यामध्ये ती ऊर्जा तयार झाली नसती तर तिथे आज राम मंदिर आपल्याला पाहायला मिळालं नसतं. आज आपल्याला आवर्जून उल्लेख करायचा आहे की असंख्य लोक हेही बोलतायत, काही तिकडचे आमचे जे द्वेष करणारे लोक आहेत ते म्हणतात की नरेंद्र मोदी साहेबांनी हा राजकीय इव्हेंट केलेला आहे, हा भारतीय जनता पक्षाचा एक वैयक्तिक कार्यक्रम आहे. मला प्रश्न या निमित्ताने त्या सगळ्या जणांना विचारायचा आहे की 2014च्या अगोदर असंख्य सरकारे आली, काँग्रेसनी वर्षानुवर्ष या देशावर राज्य केलं. त्याच काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने कोर्टामध्ये ऍफिडेव्हिट टाकून हाही प्रश्न विचारला की खरंच प्रभू रामचंद्रजींचं अस्तित्व होतं का, असा प्रश्न विचारणारे काँग्रेसचे लोक होते आणि त्यांच्या सरकारमध्ये लोक होते. आज तेच लोक ज्या पंतप्रधान मोदी साहेबांनी राजकीय इच्छाशक्ती काय असते हे खऱ्या अर्थाने त्यांनी दाखवून दिलं. जे कुठल्याही अगोदरच्या सरकारला जमलं नाही, जे कुठलाही दुसरा पंतप्रधानांना जमलं नाही, ते आमच्या आदरणीय मोदी साहेबांनी मंदिर वही बनाएंगे और मंदिर भव्य बनाएंगे हे दोन्ही घोषणा पूर्ण करून दाखवल्या. याचं खरं श्रेय आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचं आहे. नाहीतर असंख्य लोक पहिलं बोलत राहिले, टीका करत राहिले. हेही झालं की आज असं आपण कारसेवकांचा सत्कार केला, बघा ऊर्जा बघा देशामध्ये. जय श्रीराम.
माणेश्वर साहेब वेंगुर्ल्याला पण काही काल परवा कुठला सत्कार केला असं मी ऐकतो. कारसेवकांचा सत्कार केला असं म्हणायचं आणि मग उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या लोकांनी कोणातरी भलत्याच लोकांना तिथे उभं केलं आणि सत्कार करून घेतला आणि राजकीय पोळी बांधण्याचा प्रयत्न केला. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण आता आपण भाषणामध्ये माळेश्वरजी असतील अन्य लोकांचे विचार ऐकले असतील. उद्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जयंती आहे. जे योगदान बाळासाहेब ठाकरेंनी या राम मंदिराच्या आंदोलनामध्ये दिलं ते त्यांच्या सुपुत्राला पुढे घेऊन जाता आलं नाही. मुख्यमंत्री असताना स्वतः जेव्हा राम मंदिरासाठी देणगी ऑनलाईन गोळा केली जात होती तेव्हा त्याच्यावर टीका करण्याची हिम्मत त्या लोकांनी केली. उद्धव ठाकरेच्या पक्षाच्या लोकांनी हाही प्रयत्न केला. ते खरंच ज्या जागेवर बाबरी मस्जिद उभी होती तिथेच मंदिर बांधलं जात आहे का असाही काही कपाळ कराटे लोक त्याच्या पक्षामध्ये प्रश्न विचारासाठी पुढे आले हो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय कणकवली आणि नेत्रसेवा प्रतिष्ठान सिंधुदुर्ग मार्फत कणकवली शाखेच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 27 जानेवारी ते 6 फेब्रुवारी 2024 पर्यंत मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. फक्त पहिले 15 पिवळे रेशन कार्ड धारकांसाठी मोफत शस्त्रक्रिया आणि इतर कार्ड धारकांना 20% सवलत. शिबिर स्थळ पहिला मजला मनीष रेसिडेन्सी कणकवली कॉलेज समोर विद्यानगर कणकवली. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. संपर्क 7841 84 99 47 आणि 8605 74 25 72. रचना क्रिएशन प्रस्तुत गीत रामायण सांगीतिक कार्यक्रम. श्री अभिषेक पटवर्धन झी मराठी सारेगम फेम. श्री अमोल पटवर्धन झी मराठी सारेगम फेम. सौ आसावरी जोशी झी मराठी सारेगम फेम. श्री विघ्नेश जोशी निवेदक प्रसिद्ध अभिनेते. शुक्रवार दिनांक 26 जानेवारी 2024 सायंकाळी 6:30 वाजता. विनामूल्य प्रवेश. स्थळ वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठान ST वर्कशॉपच्या बाजूला कणकवली. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय कुडाळच्या वतीनं शनिवारी 27 जानेवारीला मोफत नेत्र तपासणी करण्यात येणार आहे. तसंच पिवळं रेशन कार्ड धारक असलेल्या पहिल्या 15 रुग्णांची बिना टाक्याची मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शस्त्रक्रिया जिल्ह्यातील 6ही केंद्रांवर मोफत होणार आहे अशी माहिती डॉक्टर गद्रे नेत्र रुग्णालय परिवारातर्फे डॉक्टर गिरीश गद्रे यांनी कुडाळ इथं पत्रकार परिषदेत दिली. नमस्कार, मी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या 2 दिवशी गद्रे आय केअर सेंटर मार्फत आपले जे 6 शाखा आहेत सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये या 6ही शाखांमध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर ठेवतो. जिल्ह्यातले जे गरीब रुग्ण आहेत ज्यांना की त्यांची पेइंग कॅपॅसिटी नसते आणि पैसे देऊन ज्यांना ऑपरेशन्स करणं मोतीबिंदूचे शक्य नसतं अशा पेशंटकरता वर्षातून आम्ही 2 वेळा हा उपक्रम गेल्या 8 वर्षापासून राबवतोय. आणि यावर्षी 26 जानेवारीच्या निमित्ताने आम्ही 6ही आमच्या ब्रांचेसमध्ये देवगड, कणकवली, वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ आणि मालवण अशा 6 ठिकाणी आम्ही 27 जानेवारीला मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर असं आयोजन करतोय. फक्त त्याच्यातले आम्ही पहिले 15 पेशंट ज्यांचं पिवळं रेशन कार्ड आहे अशा लोकांना पहिल्या 15 लोकांचं आम्ही मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करणार आहे. आणि आमचं जे कणकवलीची जी शाखा आहे त्याला 5 वर्ष पूर्ण झाली त्याकरिता आम्ही एक गीत रामायणाचा कार्यक्रम आयोजित केलाय 26 जानेवारीला संध्याकाळी 6:30 वाजता. तर ज्या रसिक श्रोत्यांना ह्या कार्यक्रमाला यायचं आहे तर हे विनामूल्य प्रवेश आहे आणि ह्या कार्यक्रमाचा नक्की त्यांनी आस्वाद घ्यावा. कणकवलीचं जे आचरेकर सभागृह आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमाला प्रसिद्ध कलाकार अभिषेक पटवर्धन, अमोल पटवर्धन, आसावरी जोशी हे सगळे झी सारेगम फेम चे सगळे कलाकार आहेत.
आणि प्रसिद्ध अभिनेते विघ्नेश जोशी या कार्यक्रमाचं सुद्धा संचालन करणार आहे. त्यामुळे खूप चांगला कार्यक्रम होणार आहे हा. त्यामुळे जरूर या कार्यक्रमात लोकांनी यावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ड्रग्सच्या आहारी जाऊन आयुष्य बर्बाद करू नका असं आवाहन विद्यार्थ्यांना करताना ड्रग्स विक्री आणि बाळगणाऱ्यांची नावं पोलिसांना द्या असं आवाहन पोलीस डॉक्टरांसह मान्यवरांनी केलंय. ड्रग्स मुक्त अभियान मालवणच्या मामा वरेरकर नाट्यगृह इथं पार पडलं. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. जोपर्यंत शाळेत जात असतात तोपर्यंत सगळं ठीक असतं, पण नंतर जेव्हा वयाच्या दुसरीपासूनच तेव्हा तुम्ही हट्ट करायला लागता की मला हे चॉकलेट पाहिजे, मला हे लेस पाहिजे, मला हे कुरकुरे पाहिजे. तिकडे तुमचे ड्रग्स साठी तयार होणारी भूमी तयार झालेली असते. हे मी तुम्हाला आणि सांगू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुमच्या मगाशी त्यांनी दाखवलं स्ट्रीट प्लेमध्ये की तो भस्मासूर आता 20व्या शतकात आलाय. हा शतकातला आलेला भस्मासूर आहे तो तुमच्या आतमध्ये ज्या बेंबीपासून तुमचा जन्म झालेला आहे त्या बेंबीच्या भोवती जे लहान आतडं आहे त्याच्यात सुरू झालेला आहे. मोठं आतडं ही सगळी घाण लगेच बाहेर काढत असतं, पण लहान आतड्यातली घाण बाहेर काढायला फार कमी औषधं असतात. आणि त्या लहान आतड्यामध्ये जेव्हा तो भाग तसाच राहतो त्यावेळेला त्याचे जे गॅसेस आणि वास असतो तो जेव्हा वरती जातो तेव्हा तुमचा मेंदू सैरभैर व्हायला लागतो आणि तुमचं मन जे आहे ते निर्णय घेण्याच्या क्षमतेपासून तेव्हा लांब जातं. आता आपल्याला ऑटिस्टिक चाइल्ड हे सगळे जे मिळतात त्याचं मूळ कारण त्या आई वडिलांच्या गर्भामध्ये असलेल्या त्या सगळ्याच्या आहेत. पण तुम्ही प्लीज लक्षात ठेवा, जर का तुम्हाला एक चांगला भारत आणि चांगलं व्यसनाधीनतेपासून लांब जायचं असेल तर 99.99% तुम्ही घरातलं अन्न खा. तुम्ही प्रयत्न करा आपल्या आईला सांगायचं की आम्हाला साधं दे पण घरातलंच दे. 28 वर्षाच्या मुलाबरोबर स्कूटरवरनं पळून चाललेली होती. ती जेव्हा केस माझ्याकडे आली आणि त्या मुलीला सांगितलं गेलं की तू ज्या 28 वर्षाच्या माणसाबरोबर जातेस त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला 2 मुलं आहेत, तो तुला काही वेगळ्या कारणासाठी इकडनं घेऊन जात होता. त्यांनी सर्व पोलिसांना तिने ब्लॅकमेल केलं की जर का त्याला तुरुंगामध्ये हात जरी लावला तर मी इथे आत्महत्या करेन. मग ते पोलीस माझे मित्र होते, ओळखीचे होते, म्हणून त्याने अनऑफिशियली ऑफिशियली ते माझ्याकडे आले. आणि तिची हिस्ट्री अशी होती की तिचे वडील रत्नागिरीला एका चायनीज हॉटेलमध्ये कुक होते आणि त्या हॉटेलमध्ये गुरुवारी सुट्टी असते कारण रविवारी चायनीज हॉटेल स्कूल असतात. आणि त्या गुरुवारी तो वडील जेव्हा रत्नागिरीवरनं वेताळ बांबावडीला त्यांच्या घरात यायचा त्याला तो शुक्रवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत चायनीजची सगळी सामुग्री घरात आणून ठेवायचा. आणि ती मुलं दररोज आठवड्यातनं 3दा 4दा चिकन, त्याच्यानंतर ते चायनीज भेळ या सगळ्या गोष्टी खायचे. आणि त्या मुलीला जेव्हा मी तिचं पोट साफ केलं, तिच्या डोक्यातनं ती हवा जी गेली, ती जेव्हा तिच्या गुदद्वारातनं संडासातनं मी सगळी ती घाण बाहेर काढली त्यावेळेला 4 दिवसांनी तिला कळलं की आपण काय करतोय. आणि मग तिला ते सगळ्यात लक्षात आलं. त्यामुळे मुलांना प्लीज लक्षात ठेवा, चायनीज भेळवर जी गर्दी होते ती विषकारक आहे. आई वडिलांना दररोज पाया पडूनच घराच्या बाहेर पडायचं. दुसरी गोष्ट, नेहमी स्वतः कृतज्ञतेच्या भावनेमध्ये राहायचं. आणि तिसरी गोष्ट, घरातलं अन्न खायचं. या 3 गोष्टी करा, तुम्हाला जगात कोणी त्रास देणार नाही, मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे तुम्ही पण अशा काही गोष्टी आजूबाजूला बघत असाल तर एक आपण भावी नागरिक म्हणून आणि एक आपण कुटुंबाचे सदस्य किंवा देशाचे नागरिक म्हणून तुम्ही याच्यामध्ये खूप चांगलं काम करू शकता. तुम्ही काय काम करू शकता तर अशा व्यसनाधीन लोकांना मदत करू शकता. ती कोणत्या तऱ्हेने की कुठे व्यसनमुक्ती केंद्र आहे, पोलीस आहे, तहसील ऑफिस आहे किंवा डॉक्टर्स आहे, त्यांची मदत घेऊन त्या कुटुंबाला तुम्ही मदत करू शकता की त्या कुटुंबातील एखादी व्यक्ती किंवा आजूबाजूचं कोणी आपलं मित्र परिवार असेल, नातेवाईक असेल तर यांना आपण माहिती देऊ शकतो. म्हणजे आजच्या कार्यक्रमातून तुम्हाला काय मिळणार आहे तर आपल्याला व्यसनाधीन लोकांना कसं दूर करता येईल, त्यांना कुठे मदत देता येईल, कोणत्या ऑफिसमध्ये, कोणत्या डॉक्टरकडे कुठे गेल्यानंतर त्यांना मदत होईल याची माहिती तुम्हाला आत्तापासून झाली तर पुढे तुम्हाला याविषयी काम करणे सोपं जाईल.
आता मालवण शहर हे खूप छोटं शहर आहे, पण मी मुंबईत राहिलेले आहे, त्यामुळे मला माहिती आहे की मुंबईतल्या प्रत्येक रस्त्यावर एखादा व्यसनाधीन माणूस असा पडलेला असतो की त्याच्यासाठी खूप समाज प्रयत्न करतो, डॉक्टर्स प्रयत्न करतात, पण त्याला ते बाहेर येत नाही, कारण ते कुटुंब पण त्याला दूर करतं, समाज पण दूर करतो, आणि जो एकटेपणा असतो तो त्याच्या डोळ्यामध्ये, त्याच्या सगळ्या एकूण पर्सनॅलिटीमध्ये आपल्याला दिसत असतो. त्याच्यामुळे भविष्यात तुम्हाला या गोष्टीसाठी म्हणजे आता जे काही तुम्हाला ज्ञान मिळणार आहे, जी काही माहिती मिळणार आहे ती तुम्ही डोक्यात ठेवा, साठवून ठेवा, जेणेकरून आपल्याला समाजामध्ये आपल्याला जास्तीत जास्त त्याचा प्रचार आणि प्रसार करता येईल, जी लोक व्यसनाधीन झाली असतील त्यांना दूर करता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंमली पदार्थ नकोच हा कन्सेप्ट मोठा, म्हणजे त्याचं कन्झम्पशनच करायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, जर माझ्याकडे एखादा पेशंट आला क्लिनिकल ट्रीटमेंट मी देऊ शकतो, पण त्याचबरोबर खूप सारे पेशंट असे असतात जे आम्ही म्हणजे स्वतःहून सांगतो की तुम्ही सायकॅट्रिक ओपिनियन घ्या, मनोविकार तज्ञांना दाखवा, आणि त्यानंतर म्हणजे मनोविकार तज्ञांना दाखवणे पूर्ण कम्प्लीट ट्रीटमेंट असते. कारण एकदा पेशंट जर ट्रीट केला तर आणि जर त्याने ते कन्झम्पशन पूर्ण करायला सुरुवात केली तर तो 3-4 महिने परत देत राहतो आमच्याकडे, आणि अशा वेळी सायकॅट्रिक ट्रीटमेंट सगळ्यात महत्त्वाची ठरते. त्यासाठी म्हणजे मनोविकार तज्ञांना दाखवणं, त्यांच्याजवळ फॉलोअप ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात जनजागृती होणं, समाजसेवी संस्थांमार्फत जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. आपण टीव्हीमध्ये, पिक्चरमध्ये किंवा मीडियामध्ये पाहतो की आपले आयडॉल्स, आपले हिरोईन्स त्याचे सेवन करत असतात, आणि आपल्याला कळत नकळत वाटतं की आपल्या आयडॉलने जे सेवन केलं तर ते आपल्यासाठी पण चांगलं आहे. तर आपण तसंही उत्सुकतेपोटी किंवा टेस्ट घेण्याच्या याच्यापोटी ड्रग्स सुरुवात करू शकता, किंवा दबाव आपल्यातला कोण गावातला मोठा मुलगा आहे, मित्र आहे, ते तुम्हाला दबाव आणू शकतो की तू मित्र आहेस, तू घाबरतोस, तू एक खा, म्हणजे तुम्हाला तुझ्यामध्ये डेअरिंग येईल, असेल देखील तुमच्यावर प्रयत्न होऊ शकतात. किंवा पुढे कामाला लागले कॉर्पोरेट हाऊसेसमध्ये आणि त्या ठिकाणी देखील तुम्हाला कामाचा स्ट्रेस खाली कदाचित वाटू शकते की आपण ड्रग्सच्या सेवन केलं पाहिजे. तर हे सर्व ड्रग्सचे दुष्परिणाम आपले खूप आहेत, आणि आपले मान्यवर त्या ठिकाणी त्याबद्दल आपल्याला सविस्तर असं व्याख्यान देणार आहेत. ड्रग्सचे जे शारीरिक आणि मानसिक दुष्परिणाम आहेत त्याच्यामध्ये जो नार्कोटिक ड्रग्स अँड सायकोट्रॉपिक सबस्टन्सेस ॲक्ट आहे त्या ॲक्ट अंतर्गत मादक द्रव्याचं सेवन करणं, मादक द्रव्य बाळगणं, त्याची विक्री करणं हे केवळ 27 प्रमाणे गुन्हा आहे, आणि त्याच्या अंतर्गत 5 वर्षापर्यंत शिक्षा आणि 10,000 दंड इतकी शिक्षा आपण त्या ठिकाणी म्हणजे कायद्यामध्ये आहे. आणि आपण आता जे पत्रकारे पाहिलं त्यामध्ये देखील मादक द्रव्याच्या आहारी गेलेली तरुण मंडळी एक गुन्हेगारी वृत्तीकडे वळत आहेत. बऱ्याच ठिकाणी चोरी किंवा बलात्कार, विनयभंग यांसारखे गुन्हे त्या ठिकाणी घडत आहेत. मुलींमध्ये देखील काही ठिकाणी हे प्रमाण आढळत आहे. आणि मग ड्रग्सच्या गुटख्यानंतर बेलच्यामध्ये मुली जर सापडल्या तर त्याचे पूर्तता करण्याकरता देह विक्री करणे किंवा इतर वाममार्गाला लागणे असे देखील भयानक प्रकार या ठिकाणी आढळून आलेले आहेत. म्हणूनच हा ड्रग्सचा भस्मासूर आपल्यापर्यंत येऊ नये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीत SS मोबाईल नेहमीच ग्राहकांसाठी योग्य दरात वेगवेगळे गॅजेट्स उपलब्ध करून देत असतं. आज सॅमसंग S24 अल्ट्राचं ग्रँड ओपनिंग माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या हस्ते SS मोबाईलमध्ये पार पडलं. यावेळी बहुसंख्य ग्राहकांनी या मोबाईलची खरेदी केली.
सध्या सॅमसंगची क्रेज पाहायला मिळते. दर्जेदार आणि उत्तम सेवेच्या माध्यमातून सॅमसंगनं ग्राहकांच्या मनावर छाप टाकली आहे. सॅमसंगनं S24 अल्ट्रा या मॉडेलचं लॉन्चिंग केलंय. या मोबाईलमध्ये नुकताच सॅमसंगनं जगातील पहिला AI फोन गॅलेक्सी S24 सिरीज लॉन्च केली आहे. तसेच या मोबाईलमध्ये प्रथमच AI टेक्नॉलॉजीद्वारे काम करणारे अत्याधुनिक आणि अविश्वसनीय असे 5 महत्त्वाचे फीचर्स आहेत. सर्कल टू सर्च, लाईव्ह व्हॉइस ट्रान्सलेट, 3 चॅट ट्रान्सलेशन अँड असिस्ट, वर्ल्ड्स फास्टेस्ट स्नॅपड्रॅगन 8 Gen 3 प्रोसेसर, 200 MP AI कॅमेरा, नायटोग्राफी अँड स्पेस झूम, कन्वर्ट नॉर्मल व्हिडिओ इनटू AI स्लो मोशन व्हिडिओ असे आधुनिक फीचर्स दिलेले आहेत. सॅमसंग गॅलेक्सी अल्ट्रा 24 च्या लॉन्चिंगसाठी आपण आज इथे SS मोबाईलमध्ये जमलो आहोत. एक सॅमसंग भक्त म्हणून सर्वप्रथम मी SS मोबाईलचे संचालक श्री अक्षय उचले यांचं अभिनंदन करतो. थँक्यू. आणि हे लॉन्च ग्रँड सक्सेस झालेलं आहे, त्याबद्दल प्रथम त्यांचं अभिनंदन. दरवर्षी या सॅमसंगची नवीन जी सिरीज असते त्यांच्या लॉन्चिंगला ते मला आवर्जून बोलवतात. मी इथे उपस्थित राहतो आणि आवडीने मोबाईल घेतो. सॅमसंग प्रेमी असल्यामुळे सॅमसंगची प्रत्येक सिरीज आपल्याकडे हवी असा एक माझा आग्रह असतो आणि त्याप्रमाणे यावेळी आत्ता नाही जरी लॉन्चिंगला घेतलं तरी मी तो घेणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावर मला हसू दिसत आहे, घेणार आहे मी ते. आणि ही जी सिरीज आहे सॅमसंग गॅलेक्सी अल्ट्रा सिरीज ती यापूर्वी खूप लोकप्रिय झालेली आहे. त्याच्यामध्ये फीचर्स खूप चांगलेले आहेत आणि SS मोबाईल्स या संदर्भात उत्तमोत्तम सर्व्हिस लोकांना कणकवलीतल्याच नव्हे तर सिंधुदुर्गातल्या सर्व ग्राहकांना वेळोवेळी देत आली आहे, देत राहील अशी मी आशा व्यक्त करतो आणि या मोबाईलची विक्री मोठ्या प्रमाणात होईल असं शुभेच्छा त्यांना देतो. धन्यवाद. या फीचर्सचा अनुभव घेण्यासाठी या मॉडेलचा लाईव्ह डेमो देखील उपलब्ध असल्याचं SS मोबाईलचे मालक अक्षय उचले यांनी सांगितलंय. नमस्कार, मी अक्षय उचले. आज कणकवली SS मोबाईल्समध्ये सॅमसंग गॅलेक्सी S24 अल्ट्राचा ग्रँड लॉन्च इव्हेंट आपण साजरा केला आहे. त्यावेळी सर्व ग्राहकांनी प्री बुकिंगचा लाभ घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये लोकांना मेमरी अपग्रेडसारखे बेनिफिट्स, ज्याच्यामध्ये 10,000 रुपयाचा आपल्याला बेनिफिट मिळतो आहे तो मिळाला आहे. सोबत 12,000 रुपयेपर्यंतचा डिस्काउंट या मॉडेलसोबत आपण कस्टमर्सना अवेलेबल करून दिलेला आहे. या फोनमध्ये सॅमसंग गॅलेक्सीने आपल्याला जगातला सर्वात फास्ट कॉलकॉम स्नॅपड्रॅगन Gen 3 हा प्रोसेसर आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यामध्ये सुपर फास्ट 5G फोन या मॉडेलची ओळख आहे. सोबत याच्यामध्ये 200 मेगापिक्सलचा कॅमेरा व 1 TB पर्यंत सर्व व्हेरियंट्स आपल्याकडे SS मोबाईल्समध्ये अवेलेबल आहेत. 22,000पर्यंतच्या ऑफर्स सोबत याच्यावर आपल्याला सॅमसंगकडून स्मार्ट गिफ्टसुद्धा मिळणार आहे. त्याचसोबत सॅमसंगने अजून एक सॅमसंग S24चा हँडसेट लॉन्च केला आहे, ज्याची इफेक्टिव्ह प्राईस 64,999 पासून स्टार्ट होते. सोबत सर्व हँडसेटना SS मोबाईलकडून आपल्याला 2 वर्षांची संपूर्ण वॉरंटी मिळत आहे. तरी सर्वांनी या मोबाईलचा लाईव्ह डेमो बघण्यासाठी आमच्या ॲड्रेसवर नक्की व्हिजिट करा किंवा आम्हाला तुम्ही कॉलही करू शकता आमच्या खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर. थँक्यू. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अवित नाईक, राजू गव्हाणकर, अमोल खानोलकर, सूर्या सावंत, डॉक्टर सागर पटेल, डॉक्टर हर्षद पटेल, सरपंच संदीप मेस्त्री, राजू मानकर, स्वप्नील चिंदरकर, चेतन मालपेकर, संजय कामतेकर उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. हिंदू मुस्लिम आजही एकत्रच असून तालुक्यात एकोप्यानं राहत आहे. वेंगुर्ले शहरात घडलेला प्रकार हा एका व्यक्तीच्या प्रवृत्तीमुळे घडलाय. त्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शांतता समितीच्या बैठकीत हिंदू मुस्लिम बांधवांनी केली. दरम्यान वेंगुर्ले वासियांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कायदा सुव्यवस्था बिघडून समाजात तेढ निर्माण होईल अशी कृती करू नका, शांतता राखा, कोणतीही तक्रार असल्यास पोलिसांशी संपर्क साधा असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी संध्या गावडे यांनी केलंय. काल जो प्रसंग घडला हा सर्वांना आपल्याला ज्ञात असेल. हा प्रसंग जो घडला हा हिंदू विरुद्ध मुसलमान असा नसून एका प्रवृत्तीच्या विरोधात असलेला हा लढा होता. आणि ही जी प्रतिक्रिया होती ही उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया होती, कारण त्या व्यक्तीने आजपर्यंत सर्व समाजांना दिलेला जो त्रास होता
या त्रासाचा त्याची एक उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया अशी म्हणावी लागेल आणि ती प्रतिक्रिया घडली. परंतु त्याच्यामुळे काय झालं असेल तर या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या एका व्यक्तीने केलं आणि आज ही पोलिसांनी सुद्धा एक शांतता याची बैठक लावली होती. सर्व मुस्लिम बांधव आणि सर्व हिंदू संघटना हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रत्येकाने हीच भावना बांधली की आपल्याला सर्वांना एकत्रपणे आपल्याला पुढील आयुष्यामध्ये जगायचं आहे. आजपर्यंत वेंगुर्ला तालुक्याचा एक नावलौकिक आहे, एक शांत सुंदर स्वच्छ शहर म्हणून त्याची संपूर्ण जागतिक कीर्ती आहे आणि ती कीर्ती टिकवण्याचं काम आपलं सर्वांचं आहे. आम्ही सुद्धा सर्व हिंदू बांधवांना आवाहन करतो की आपण सुद्धा भविष्यामध्ये आपला जो एकत्रित राहण्याची जी आपली परंपरा आहे ती कायम ठेवू. हिंदू समाजाने आजपर्यंत आम्हाला भरपूर साथ दिलेला आहे. माझं जवळजवळ आज 50 वर्षाचा अनुभव आहे, 50 वर्ष माझं वय आहे. 50 वर्षामध्ये आजपर्यंत हिंदू मुस्लिम असं कधी वेंगुर्ल्यात घडलं नव्हतं. ही कालची जी घटना घडली त्यावेळेला आम्ही त्यांचं दिलगीर व्यक्त करतो आणि त्यांची मी माफी पण मागतो त्या यांच्यातर्फे. आणि परत काय सांगायचं तर आजपर्यंत जसं त्यांनी मला साथ दिलं यापुढे पण त्यांनी साथ द्यावा मुस्लिम समाजाला, आमच्या समाजाला भरपूर साथ. ह्या कृत्य करणारा आहे ना त्याला कठीण शिक्षा व्हावी, कठोरात कठोर. आजची जी घटना झाली त्या घटनेला वेंगुर्ल्यातील मुस्लिम समाजाचा आणि दोन्ही जमातचा विरोध आहे आणि ह्याला कोणतेही समर्थन करत नाही. जे दोषी आहेत दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. अशा पुन्हा समाज विघातक अशा कोणतेही स्टेटमेंट होऊ नये या मताचे आम्ही आहोत आणि त्या दोषीवर कारवाई झालीच पाहिजे आणि ह्याचं समर्थन आम्ही कोणत्याही प्रकारे समर्थन करणार नाही आणि आमचा त्याचा विरोधच असणार ना. त्याची माहिती इत्यंभूत पोलिसांनी काढली पाहिजे आणि त्यांना ते दोषी असतील तर त्यांना निश्चित शिक्षा झाली पाहिजे, दोषीवर कारवाई झाली पाहिजे आणि हाही प्रयत्न केला पाहिजे ह्याच्या पुढेही असे स्टेटमेंट अन्य कोणाकडे झाला नाही पाहिजे, असाच प्रयत्न झाला पाहिजे. ह्याचं आम्ही कोणतेही समर्थन करतच नाही. काल दिनांक 23/1/2024 रोजी वेंगुर्ला शहरामध्ये एक घटना घडली होती. त्या अनुषंगाने आज माननीय SDPO सावंतवाडी संध्या गावडे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली वेंगुर्ला शहरातील शांतता कमिटी तसेच दक्षता कमिटीच्या सदस्यांची एक बैठक बोलवण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये अतिशय खेळीमेळीने सर्व समाजातील जे सदस्य हजर होते त्यांनी अतिशय खेळीमेळीने आपले मनातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. तसेच कालच्या घटनेमध्ये जे काही लोकांचे नुकसान झाले होते त्या संदर्भातही अतिशय मोठ्या मनाने आणि चांगल्या उपक्रमातून सर्व लोकांनी आपल्या माध्यमातून देऊन एक सामाजिक बांधिलकी जी वेंगुर्ला शहराची आणि वेंगुर्ला तालुक्याची यापूर्वीची प्रतिमा आहे ती सामाजिक बांधिलकी यापुढेही अशीच या भावनेतून दिसून येईल या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करत आहेत. मी सर्व वेंगुर्लावासियांना तसेच सिंधुदुर्ग जिल्हावासियांना या माध्यमातून आवाहन करू इच्छितो. झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे, परंतु यापुढे या घटनेच्या अनुषंगाने कोणतेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, सामाजिक एकोपा बाधित होणार नाही याबाबत सर्वांनी काळजी घ्यावी व प्रशासनास तसेच पोलीस दलास सहकार्य करावे ही सर्वांना विनंती. कालच्या प्रकरणात रात्री जे सोशल मीडियावर क्लिप पोस्ट व्हायरल झाली होती त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आज माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करीत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. वेंगुर्ल्यात शांतता बैठक. कणकवली हळवल फाटा इथं अपघात आणि आचिरणेच्या श्री रासाई देवीचा महिमा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.